नमस्कार, जय शिवराय मित्रांनो। पुन्हा एकदा आपले नवनवीन सलाम सागर। मित्रांनो, आज रविवार आहे आणि मी चाललोय विरारला। आज तिकडे आमच्या ताईच्या मुलीचं लग्न आहे। आपण मागे व्हिडिओ पाहिला साखरपुड्याचा, ते आज लग्न आहे। तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा। जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आणि जर आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे आपल्या चॅनलमध्ये येणार नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येते। तर मित्रांनो, चला आता आपण निघतो विरारला जायला। आणि आता विरारला जाऊन आपल्याला नाळासोपाऱ्यामध्ये मोरेगावला लग्न आहे, तिकडे जायचं आहे। तर आता आपण डायरेक्ट मोरेगावमध्ये हॉलवरतीच भेटू। चला तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आता भेटू आपण मोरेगावला नाळासोपाऱ्यामध्ये। मित्रांनो बघा, आता आपण इकडे जिथे लग्न आहे मोरेगावमध्ये, तिथे आपण आलेलो आहोत। बघा, इकडे बोर्डसुद्धा लावलेला आहे, बॅनर ची मनीष आणि ची सौका काजल यांचा शुभविवाह। आणि बघा, आता आपण आतमध्ये आलेलो आहोत हॉलमध्ये। सुंदरशी सजावट केलेली आहे हॉलची आणि पाहुणे म्हणजे सुद्धा याला सुरुवात झालेली। बघा, इकडे तयारी चालू आहे स्टेजवरती, पाहतोय आपण। आपण पाहतोय बघा, आता गणेश पूजेला सुरुवात झालेली आहे। इकडे भटजी बसलेले आहेत आणि गणेश पूजा सुरुवात झालेली आहे। गणनायकं गजमुखं
रावल बापू आम्ही शेकडोन परिवार आमची मुलगी तुम्हाला देत आहे तरी आम्ही पिता व्यवस्थित सफाई केलेला आहे तरी आपण पिराता तुमच्या घरी येत आहे पिता व्यवस्थित सफाई करावा हो मी जे कन्याला अन्न पैसा दुसरता अन्न करणे मला पाय आम्ही करा अशा प्रकारे हा विवाह सोहळा इथे संपन्न झालेला आहे. सर्व उपस्थित वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी आपले नातेवाईक जमलेले आहेत, सर्व गावकरी सुद्धा जमलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण आपल्या घरी आलेलो आहोत. दुपारी त्यांचं लग्न होतं आणि आता संध्याकाळी आपण घरी आलो आहोत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं पारंपरिक पद्धतीने लग्न सोहळा पार पडतो कशाप्रकारे हे आपण पाहिलं. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे आपल्या चॅनलमध्ये नवनवीन व्हिडिओ असतील तर तुम्हाला पाहता येतील. तर लवकरच भेटू मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आता थांबूया इथे. तोपर्यंत सर्वांना सस्ने जय महाराष्ट्र. धन्यवाद.